संदेश शेट इकडे, संदेश शेट बघा, आता 4 ट्रॉफ्या आणि 5 फॅन आहेत. ज्यांच्या शर्यती मोठ्या रकमेवरती झाल्या असतील तर आम्ही त्या लगेचच देणार आहोत. म्हणजे आता बघतो, चेक करतोय कोणाकोणा शर्यती झालेल्या आहेत. आम्ही सकाळचा लकी ड्रॉ पूर्ण केलेला आहे. आता ज्या काय शर्ती झाल्या असतील मोठ्या रकमेच्या त्यांना आम्ही उर्वरित एकूण बक्षीस आहेत 4 ट्रॉफ्या आणि फॅन 4च दिसतात. एक कोणी नेला, एक फॅन कुठे गेला, चोरला का, आहे ना, आहे 5 आहेत. 5 फॅन 4 ट्रॉफ्या.